नमस्कार बालमित्रांनो, शुभ प्रभात बालमित्रांनो. आज आपण आपल्या आपल्या अभ्यासपत्रिका रिव्हिजन 5 ही जी अभ्यासपत्रिका आहे ती आज आपण पूर्ण करणार आहोत. सर्वप्रथम सर्वांनी रिव्हिजन 5 असे जिथे लिहिलेले आहे त्या अभ्यासपत्रिकेवर तुमचे स्वतःचे नाव लिहा, आजची दिनांक लिहा, तुमचा हजेरी क्रमांक म्हणजे रोल नंबर लिहायचा आहे. चला तर मग झोपाळा केला उडून या ही चित्रकथा आपण ऐकली पाहिली ऐकली तर ह्यावर आधारित आज आपण प्रश्नांची उत्तरे लिहिणार आहोत, प्रश्नोत्तरांचे लेखन व वाचन करणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. तुम्हाला खाली हेल्प बॉक्स दिलेले आहेत, अभ्यासपत्रिकेवरती हेल्प बॉक्स दिलेले आहेत, त्याचा आधार घेऊन तुम्ही या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, तळ्यात किती बेडूक होते? तळ्यात किती बेडूक होते? एका तळ्यात 2 बेडूक होते. तर एका वाक्यात उत्तरे लिहा, म्हणजे तुम्ही या प्रश्नाचं उत्तर एका वाक्यात लिहायचे आहे. तळ्यात किती बेडूक होते? तळ्यात 2 बेडूक होते. तळ्यात किती बेडूक होते? 2 तर 2 हे उत्तर अपेक्षित आहे. 2 बेडकांना पाण्यात काय दिसले? बेडकांना पाण्यामध्ये काय दिसले? 2 खांब. बेडकांना पाण्यात 2 खांब दिसले. एका वाक्यात उत्तरे लिहा. तर तुम्ही एका वाक्यात उत्तर लिहायचं आहे. बेडकांना पाण्यात काय दिसले? बेडकांना पाण्यात 2 खांब दिसले. 2 खांब हे उत्तर अपेक्षित आहे. 3 बेडकांनी खांबांना काय बांधले? बेडकांनी खांबांना काय बांधले? बेडकांनी एक वेल आणून खांबांना बांधली. 1 वेल. बेडकांनी एक वेल आणून खांबांना बांधली. 4 बेडूक झोपाळ्यावर बसून काय करू लागले? बेडूक झोपाळ्यावर बसून झोके घेऊ लागले. सर्वांनी म्हणा आणि लिहा, झोके घेऊ लागले. बेडूक झोपाळ्यावर बसून झोके घेऊ लागले. आणि पूर्ण विराम. 5 बेडकांनी वेलीचा काय तयार केला? बेडकांनी वेलीचा झोपाळा तयार केला. बेडकांनी वेलीचा झोपाळा तयार केला. 6 बेडूक कशावर बसून झोके घेऊ लागले? बेडूक झोपाळ्यावर बसून झोके घेऊ लागले. सर्वांनी लिहा, म्हणा आणि लिहा, बेडूक झोपाळ्यावर बसून झोके घेऊ लागले. बेडूक झोपाळ्यावर बसून झोके घेऊ लागले. 7 खांब म्हणजे काय होते? खांब म्हणजे एका बगळ्याचे पाय होते. खांब म्हणजे काय होते? बगळ्याचे पाय. सर्वांनी लिहा, बगळ्याचे पाय. पुन्हा एकदा आपण या प्रश्नोत्तरांचे वाचन करूया. 1 एका तळ्यात किती बेडूक होते? तळ्यात किती बेडूक होते? तळ्यात 2 बेडूक होते. 2 बेडकांना पाण्यात काय दिसले? बेडकांना पाण्यात 2 खांब दिसले. 3 बेडकांनी खांबांना काय बांधले? बेडकांनी एक वेल आणून खांबांना बांधली. बेडकांनी एक वेल आणून खांबांना बांधली. सर्वांनी म्हणायचे आहे, वाचन करायचे आहे आणि मग लिहायचे आहे. 4 बेडूक झोपाळ्यावर बसून काय करू लागले?
बेडूक झोपाळ्यावर बसून झोके घेऊ लागले. पाच, बेडकांनी वेलीचा काय तयार केला? बेडकांनी वेलीचा झोपाळा तयार केला. सहा, बेडूक कशावर बसून झोके घेऊ लागले? बेडूक झोपाळ्यावर बसून झोके घेऊ लागले. सात, खांब म्हणजे काय होते? खांब म्हणजे एका बगळ्याचे पाय होते. तर अशा प्रकारे ही अभ्यास पत्रिका तुम्ही पूर्ण करा. हो चल बालमित्रांनो, आता आपण शब्द शोधा व लिहा ही अभ्यास पत्रिका पूर्ण करूया. ही पहा, विद्यार्थ्याचे नाव तिथे तुम्ही नाव लिहा, तुमचे हजेरी क्रमांक, तुमचा रोल नंबर लिहा, दिनांक लिहा आजची. या चौकटीमध्ये काही अक्षरे दिलेली आहेत, सर्वप्रथम त्या अक्षरांचे आपण वाचन करूया. आ, ई, प, प, ई, घ, र, म, उ, र, म, का, न, स, सा, ई, मा, र, त, पा, बा, क, मा, ला, ल. तर आता आपण या चौकटीतल्या अक्षरांचे वाचन केले. आता ही अक्षरे जुळवून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. चला तर मग ह्या शब्द शोधा व लिहा हा घटक आपण अभ्यासलेला आहे. आता आपण ह्याची उजळणी करत आहोत. सर्वांनी शब्दांचे वाचन करायचे आहे आणि मगच लिहायचे आहे. चला तर मग आ, ई, पहिला शब्द आपल्याला मिळाला आई. सर्वांनी लिहा आई. म्हणा आणि लिहा आ, ई, आई. प, प, ई, पपई, पपई. प, प, ई, पपई. म्हणा सर्वांनी पपई. घ, र, घर. घर. मऊ, म, उ, मऊ. स, सा, ससा. सर्वांनी म्हणा आणि लिहा स, सा, ससा. मका. लिया सर्वांनी मका. इमारत, इमारत. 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 म्हणावी लिहा बा, क, बा. बा, क, बा. सात, सात.
मना आणि देह सर्वांनी साथ। म म न मन। म न मन। ला ल लाल, लाल रंग, लाल। सर्वांनी म्हणा आणि लिहा लाल। ऊ स ऊस। ऊस। सा र सार। सार। पहा इथे आई, आई, पपई, घर, मऊ, ससा, पाल, कान, मका, इमारत, लाल, ऊस, सार, बाप, सार, मन। प्रकारे ही अभ्यास पत्रिका तुम्ही पूर्ण करा। बालमित्रांनो, आता आपण अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा याची उजळणी करणार आहोत। अगदी सोपं आहे। एक, क म ळ, कमळ। क म ळ, कमळ। ह्याची अभ्यास पत्रिका तुम्हाला दिलेली नाहीये, पण आपली खूप उजळणी झालेली आहे। अर्थपूर्ण शब्द आपण अर्थपूर्ण म्हणजे अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा या हा घटक आपण अभ्यासलेला आहे। तर आता ह्याची उजळणी तुम्ही तुमच्या वहीमध्ये, मराठीच्या वहीमध्ये करायची आहे। दोन, चिमणी, चिमणी, चिमणी। ण व जे ती, जे वण, जेवण, जे व ण, जेवण। चार, आर सा, आरसा, आरसा। पाच, डी का, डी क का, काकडी, काकडी, का क डी। सहा, जी भा, भा जी, भाजी, भा जी, भाजी। सात, ली बाहू, बाहुली, बाहुली। सर्वांनी म्हणा आणि लिहा तुमच्या मराठीच्या वहीमध्ये बाहुली। आठ, मगर, मगर, मगर। नऊ, पाऊस, पाऊस, पाऊस। आता पुन्हा एकदा आपण या शब्दांचे वाचन करूया। कमळ, चिमणी, जेवण, आरसा, काकडी, भाजी, बाहुली, मगर, पाऊस। तर बालमित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या वहीमध्ये ह्या शब्दांचे लेखन व वाचन करण्याचा प्रयत्न करा। आणि सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा। धन्यवाद।